आजपर्यंत सगळी गल्ली प्रकाशात असायची आणि माझं घर अंधारात असायचं. आज सगळी गल्ली अंधारात आहे पण माझ्या घरात प्रकाश येऊ दे. पांडुरंग हरी वासुदेव हरी. या बया, अहो आपल्या घरात लाईट आली या. तरी चेहऱ्यावर एवढं चांदणं पसरलंय. अहो इतक्या दिवसांनी लाईट आणली म्हणल्यावर. या बया, समजा गलीत अंधारच आहे की फ्यूज उडला असन. पण मग आपल्या घरात. हा म्हणजे तुम्हीच काहीतरी केलेलं दिसताय. चल वाट, भूक लागली. नाही ना, आधी मला सांगा काय झालं, कसं झालं. अगं देवाचं असत. बस गावरान तू पैसे मागाचा असतो. आमची सरकार घ्याव काय होत नाही. खा, आपणच कष्ट करायचं आणि आपणच आपल्या जीवाला कशाला मारायचं. तू घे की नग. माझं पोटच भरलंय बघा. का तुम्ही लायकीच काम करायला जातो काय सांगितलं नाही काय नाही. मला आपलं वाटलं नेहमीप्रमाणे रागवून जाऊन बसला असा स्टँडवर. तिकडच गेलो होतो. गप्पा ठाव आहे समजा आमासनी. लाईटी काय मनाने येतात वय. अरे देवा आमटी वाढते. काय पोट फोडतेस का काय मारल. काही होत नाही. खा. खर तर ना आज लाईट आणली म्हणल्यावर काहीतरी गोडधोडच करणार होती बघा. पर ऐन वक्ताला काय करणार. भाजी वाढती. नाही नाही गोडधोडच कर काहीतरी. पांडुरंग हरी. या बया, आता हे श्रीखंड का आणून ठेवलं म्हणायचं. तुम्ही ना लई खोडसळ झालायचा. काढू का खोडी काढू. हाय का आता. तरीच म्हटलं आता इथे नव्हतं. खावा. बस बस पिंट्याला राहू दे की. हाय की मूप. आणि तुला. मला ना ग. का पिंट्याच्या टायमाला तर श्रीखंडच आवडायचं ना. जावं तिकडं. आता नाही जाणार तिकडं. आता तुम्हीच यावा इकडं. घे की. अग घे नग. अग झोपलाय पिंट्या. घे थोडस नग. नाव घेऊ का. आवडीने भावे श्रीखंड खावे. तुम्ही ना मार मार भरल्या ताटावर दादल्याला मार. आयो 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 आयो. अग घे. अग पटकन. अग अग काय करतोय. लाईट घालवी तू. झोपायचंय ना. असू द्या ना. लई दिसानी आले नव. येडी झाले काय ग. चल देवा. ऐक पांडुरंग हरी वासुदेव हरी. झोपू दे की. सांग की हे कब आणलायचा. देवाच असत ते. देवाच असत का. आज उकडत नाही का. सावठायचा. मम्मी आले. ए मम्मी. हा रे आले रे बाबा. हे बघ नवीन कपडे आणि दफ्तर. छान दिसाय लागला. शाबास दमाने जा बाळा शाळेला. कस राजपुत्र दिसाय. समद खरेदी केलं कवा आणलं कवा. हा अगं ते समद देवाच असत. काल तालुक्याला गेलं होतं नव. तिथे समद उद्योग केलेलं दिसताय.
आणि मी घरात नसताना आणून ठेवले. पण पैसे कुठून आणलं? सांगितलं तुला एकदा, देवाचं असत ते, काळजी नको करू. बर हे बघा, मला काय ते खरं सांगा. नाही म्हणजे माझ्या कटकटीला वैतागून तुम्ही सरकारी पैशात काही काळबेर तर नाही ना केलं? आवडी तुला वाटत तुझं नाव रा असं करेल? अग कष्टाची सवय आपल्याला, सुखाची नाही. आपण घाम गाळू, मेहनतीनं जेवढं मिळेल तेच खाणार आपण. आजपर्यंत खोटा एक रुपया कधी कमीला नाही, कधी कमीणार पण नाही. माझा विश्वास आहे. मग माझा दादला हरामच्या कमाईतला एक पैसा सुद्धा खाणार नाही. पण मग समजा जमलं कस? अग जाऊन दे. नाही सांगा ना मला. तू सांगितलं तसं केलं, जाऊन त्याला भेटलो. कुणाला? चिठ्ठीवाल्याला, देवाला. तुमचं आपलं काहीतरीच. त्यानेच दिलं हे सगळं. मी म्हणलं होतो तुझा विश्वास नाही बसायचा म्हणून तुला सांगत नव्हतो. अग देव आहे तो. तुम्ही सांगायचं आणि मी ऐकायचं. आमच्यासाठी तुम्हीच देव आहेस. माझा देव, नवर देव. शिरा लईच गोड झाला बा. पांडुरंग हरी. बर आता निघतो, नाही तर ऑफिस मध्ये तो सासरा देव बसलेला असतो. तो बर बोलतच नाही कधी माझ्याशी. येतो. हा रांगोळी बाकी फर्स्ट क्लास आहे. राम राम भाऊसाहेब. राम राम. आता ही खटारा गाडी बदला आणि नवीन घ्या की? बदलूया की. पांडुरंग हरी. निघतो हा वहिनी. बरोबर आहे, बरोबर आहे. मग काय तर ए तू पान बनव, पान बनव. हा तुला कमी राहू जरा, व्यवस्थित बनव एकदम. कोण थुकलं? कोण कोण?